शंकूला एक खवल्या भेटलेला आहे. दाखव. हा, छोटा आहे. ठेव ठेव. आणि परत दुसरा मिठला आलेला आहे. हा मोठा आहे जरा. आहे ते. अरे वा वा वा. अरे याला की काय तिसरा. हा कळला तिथं टाकून जाऊया. चल बघू. गुळगुळीत आहे यार. हा हा इथं खोल आहे. एका साईडने चालायचं. साईडनं चल. गार आहे रे. मी गेलो. गार गार आहे. मांडीला. हा टाक. इथं भेटले होते. फटाके मजा येते ना. पाणी कमी आहे ना. पाणी बरी. मासे तर भेटले नाही. थोडेसेच भेटले मासे. चला किती भेटले दाखव मासे. मासे लय भेटले. झेपत नाहीत मला. मासे झेपत नाहीत मला. एवढे भेटले. ए संतू इथं आहेत का बघूया काय. येऊया नंतर. मोरी जाऊ टाकून बघूया जायचं तू. खोल नाही तिथं पाणी. मासा तर येईल. घरी जाऊया. भूक लागली आता. हो भूक लागली.